फ्रेंड्स, चला तर मग आज बनवूया आपण पालक चिकन। यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे अर्धा किलो चिकन, 7 ते 8 पालकाची पाने, त्याबरोबर मी देठे घेतलेले आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून छान आता त्याला एक उकळी घेणार आहे। थोडेसे पानं आपले नरम करून घेऊया। आपण ह्याला वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये। त्याचबरोबर आपल्याला काय काय साहित्य लागतं ते मी दाखवते। त्याचबरोबर आपल्याला 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घ्याव्या लागतील। जाडसर चिरलेला कांदा आहे, धने-जिरे पूड 2 चमचे लागतील, अर्धा चमचा हळद, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 8 ते 10 मिरच्या कमी जास्त करू शकतात, तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे। आणि आपण त्याच्यामध्ये मीठ पण ॲड करणार आहोत। आता पाण्याला उकळी घेतलेली आहे, यामध्ये मी पालक ॲड करणार आहे। पालक हा तुम्ही डायरेक्ट वाटून घेतला तरी चालेल। हा मिक्सरमध्ये वाटून आपण त्याची ग्रेव्ही करून चिकनमध्ये लास्टला टाकणार आहोत। पण मी थोडेसे त्याला पानं नरम करण्यासाठी एक उकळी घेते। त्याला एकच उकळी आपण पुष्कळ आहे, तर हे असे पानं आपण घालून घेऊया आणि एक 5 मिनिटंही नाही, 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्ही गॅस बंद करू शकता। आपला पालक थोडासा नरम होतोय, तोवर आपण आधी कांद्याची पेस्ट करून घेऊया। त्यासाठी आपण जाड चिरलेला कांदा आहे, हा कांदा मी मिक्सरला वाटून घेते। हा एक मीडियम साईजचा कांदा आहे अर्धा किलो चिकनसाठी। ह्याच्या पेक्षा जास्त जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ॲड करू शकता कांदा। येस, तर आपला कांदा वाटून झालेला आहे। ही अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे। ही बाजूला काढून घेते आणि त्याचबरोबर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे। आपला पालक नरम झालेला आहे। आता या पालकाला आपण एका स्ट्रेनरमध्ये काढून घेऊया। स्ट्रेनर म्हणजे एखाद्या जाळीवर काढून घ्यायचं आहे, त्यातलं पाणी आपण काढून घेणार आहोत। ही माझ्याकडे अशी जाळी आहे, हे पालक मी याच्यात काढून घेणार आहे। थोडं 2 ते 3 मिनिटं आपण त्याला थंड करूया। थंड केल्यानंतर आपण त्याचं वाटण करूया, ते वाटण मी तुम्हाला दाखवेन। ह्या पद्धतीने मी आता पालकाला काढून घेतलेलं आहे। जर तुम्हाला खूप घाई असेल आणि ह्या पालकाला आपल्याला लवकर थंड करायचं आहे, तर तुम्ही थंड पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता। वरून तुम्ही थंड पाणी सोडा, पालक थंड होऊन जाईल आणि तुम्ही त्याची ग्रेव्ही म्हणजे वाटण करून घेऊ शकता। हे पाणी, थंड पाणी मी याच्यावर ॲड करते, तर आपला पालक लगेचच थंड होऊन जातो। ह्या पालकाचं आपण वाटण लगेच करू शकतो। आता मी कांद्याचं वाटण जे आहे ते इथे काढून घेतलेलं आहे। आता आपण पालक वाटून घेऊया। पालक वाटताना तुम्हाला त्याच्यामध्ये पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत, त्या लसणाच्या पाकळ्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत। त्याचबरोबर आपण हे 1 इंच आलं, स्वच्छ धुतलेलं आलं आहे। त्याचबरोबर ह्याचे देठं काढून घ्यायचे ह्या मिरचीचे आणि आपण हे मिरची पण ॲड करणार आहोत। त्याचबरोबर आपण एक कलर येण्यासाठी ऑलरेडी पालक टाकलेलाच आहे, पण आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर पण ॲड करू शकतो, तर ती पण मी ॲड करणार आहे। प्लस आपण धने-जिरे पूड ह्यातच घालून घेणार आहोत। मी 1 चमचा घालत आहे आणि एक अर्धा चमचा हळदही मी याच्यामध्ये ॲड करत आहे। आता ह्या मिरच्या मी याच्यामध्ये घालून घेते देठ काढून। तर ह्या मिरच्या मी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत। त्याचबरोबर मी ही छान स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करणार आहे। आता हे छान वाटून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याचं जे वाटण आहे ते वेगळं ठेवायचं आहे। कांद्याचं मी ऑलरेडी वेगळं ठेवलेलं आहे। कांद्याचं वाटण हे आपल्याला आधी त्याचा कांद्याचा जो वास आहे, जो कच्चापणा आहे, तो तेल टाकून आपण छान त्याला फ्राय करून घेणार आहोत। त्याच्यानंतर आपण हे जे वाटण बनवणार आहे, हे वाटण आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत। तर मी आता ह्याचं वाटण बनवून घेते। छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे, छान हिरवा कलर आलेला आहे कोथिंबीर आणि पालकामुळे। तर आपण हे आता पालक चिकन किंवा त्याला ग्रीन चिकनही म्हणतात, कढई छान मी गरम करून घेतलेली आहे। ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकते। आता यामध्ये सर्वात आधी आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे। छान तडतडले आहे जिरे। आता ह्यामध्ये आपण कांद्याची पेस्ट जी आपण करून घेतलेली आहे ती आपण घालूया आणि
कांद्याला आपल्याला 5 ते 7 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. ह्याचा थोडासा जो रॉ स्मेल असतो, जो कच्चा जो वास असतो तो थोडा आपण काढून टाकूया. तेलामध्ये छान आपण फ्राय केला की हा जो स्मेल आहे, जो वास आहे तो निघून जाईल. 5 ते 7 मिनटं आपण ह्याला ठेवूया असंच. तर आपला कांदा हा छान फ्राय झालेला आहे. याचा कच्चा जो वास आहे तो पण आपला निघून गेलेला आहे. तर ह्या ठिकाणी आता आपण चिकन ॲड करूया. चिकनला छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण हाय फ्लेमवर किंवा मोठ्या गॅसवर आपण हे चिकन छान फ्राय करून घेणार आहोत. वा, मस्त असं चिकन आपलं फ्राय झालेलं आहे. 5 मिनटं मी झाकण ठेवून त्याची वाफ काढून घेतलेली आहे चिकनची. फक्त कांद्याच्या पेस्ट आणि जिऱ्यामध्येच मी हे चिकन घातलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला जी आपण ही ग्रेव्ही तयार केलेली आहे पालकाची, ही आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता ह्या ग्रेव्हीला आपण छान मिक्स करून घेऊया चिकनमध्ये. किती सुंदर कलर आलाय चिकनला. त्याचप्रमाणे त्याची टेस्टही खूप छान असते. तुम्ही नक्की बनवून बघा. वा, खूपच सुंदर कलर आलाय आपल्या चिकनला. आता आपण हे जे आहे चिकन ते एक 10 ते 15 मिनटं आपण हे कमी गॅसवर झाकून ठेवायचं आहे. आपण त्याची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि ह्याला छान पाणी सुटणार आहे. आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करूया. मिठाने त्याला पाणी घालायची गरज पडत नाही, ते फक्त वाफेवर शिजतं. आणि तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त घट्ट नको असेल, पातळ हवी असेल किंवा तुम्हाला ग्रेव्ही ही भाताबरोबर खायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर हे आपण अर्धा चमचा मी मीठ घालत आहे. चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी थोडासा चिकन मसाला पण घालत आहे. आणि अजून एक गोष्ट अशी की तुम्ही ह्याच्यामध्ये फ्रेश क्रीम ही ॲड करू शकता. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही घालू शकता किंवा दुधावरची तुमची ताजी साय असेल ना, ती छान फेटून घ्यायची आणि ती पण ॲड करू शकता. तर तुम्ही फ्रेश क्रीम किंवा दुधावरची ताजी साय जी असते ती फेटून तुम्ही याच्यामध्ये घातली ना तर चवीमध्ये अजून फरक पडतो. मी या चिकनला एक 10 मिनिटासाठी झाकण ठेवून छान वाफेवर शिजू देणार आहे. A few moments later. वा, खूपच सुंदर आपलं चिकन झालेलं आहे. छान कलर पण आलेला आहे त्याला. आणि जे पालकाचा जो कच्चेपणा आहे, कांद्याचा जो कच्चेपणा आहे पूर्णपणे निघून गेलेला आहे. हे तेलच आपल्याला सांगते. ज्यावेळेला हे तेल अशा पद्धतीने सुटतं त्यावेळेला आपलं चिकन पूर्णपणे तयार झालेलं आहे आणि पूर्ण कच्चापणा ह्यातला निघून गेला आहे. तर आपलं हे पालक चिकन किंवा ग्रीन चिकन रेडी आहे. चला तर मग आपण आता प्लेटिंग करून घेऊयात.